जर तुम्ही आमचं YouTube चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर कृपया सबस्क्राइब करा व ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा। शिंदखेडा येथील बोराई नदीच्या घाटावर सुशोभीकरणासाठी पर्यटन विकास महामंडळ मधून 4.5 कोटी रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे। त्याचे उद्घाटन पर्यटन विकास मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी नगराध्यक्ष रंजनीताई वानखेडे, उपनगराध्यक्ष प्रकाश देशले, गटनेते तथा नगरसेवक अनिल वानखेडे, दयाराम माडी, कामराज निकम, नारायण पाटील, युवराज माडी, बिला पाटील, तहसीलदार सुदाम महाजन, प्रांताधिकारी मुख्याधिकारी अजित निकत, प्रवीण माडी, सुभाष माडी, नगरसेवक सुनील चौधरी यासह सर्व नगरसेवक तसेच चेतन परमार, जितेंद्र जाधव, विनोद पाटील, अर्जुन सोनवणे भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते। बुराई नदीच्या काठावर दोन्ही बाजूंनी संरक्षण भिंत, कुंभारशाळा ते जनतानगरपर्यंत त्रिमिक्स काँक्रीट रस्ता, गटार व फेवर फुटपाथ बांधकाम करणे तसेच LED स्ट्रीट लाईट पोल फिटिंगसह बसवणे आदी कामांचा समावेश या निधीतून असून शिंदखेडा शहरातील नगरपंचायत मार्फत निश्चितच विकासात नवीन भर पडणार आहे। तसेच नवनवीन योजना नगरपंचायत व पर्यटन मंत्री यांच्या माध्यमातून मिळवून सातत्याने प्रयत्नशील करणार आहे। तसेच विकास कामासाठी कोणताही विरोध नसल्याने निधी आणण्यास व कामे करण्यास आम्हाला जोश निर्माण होतो असे वक्तव्य मंत्री रावल यांनी यावेळी केले। पाटील लॉयन न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा। त्याच्या विकासामध्ये अजून एक मोठी भर पर्यटन विकासाच्या माध्यमातून 5 कोटी रुपयांचं 5 टप्पे 1-1 कोटीचं असे 5 टप्पे हे मंजूर होऊन त्याचं काम आज सुरुवात होतंय। तर तो पर्यटन रस्ता आपल्या बुराईच्या पवित्र नदीच्या किनाऱ्यावर इथे राहणाऱ्यांनी या माध्यमातून पूर्ण सबंध शिंदखेडाकरांना आनंद घेण्यासाठी सकाळ संध्याकाळ हा रस्ता राहील। इथे रहदारीचा रस्त्यापेक्षाही तिथे व्यायाम करण्यासाठी, चालण्यासाठी, आनंद करण्यासाठी आजोबा नातू बरोबर, पती पत्नी बरोबर, मुलगा आई बरोबर, मुलगी आई बरोबर हे सारे याच्यावर चालू शकतील। सायकलिंग करण्यासाठी एक वेगळा त्याच्यामध्ये पथ राहील, सायकलिंग करू शकतील। आणि रहदारीसाठी सुद्धा कमी रहदारी जनरल रोड राहील, तो रोडवरनंच वापरवलं। आणि याच्यामधनं जे आपण जे स्वप्न पाहिलं की जे स्वप्नामध्ये मला दिसतं की इथे पर्यटनचा रस्ता आहे आणि रस्त्याच्या लगत नदीमध्ये भरलेलं पाणी आहे आणि आमचे सारे लोक त्या किनाऱ्यावर बसतात, बाकं आहेत, लाईट आहेत, झाडं आहेत आणि त्या रस्त्याचा आनंद घेतात। सुमारे लांबी त्याची किती असेल बघा, जवळपास 1 किलोमीटर लांबी त्याची आहे आणि त्या या छोट्या पुलापासून तर मोठ्या पुलापर्यंत जोडणारा हा रस्ता आहे। एकंदरच शिंदखेडाचं रूप हे बदलतंय आणि शिंदखेडा एक काट टाकतंय, शिंदखेडा शहर बनतंय आणि शहराच्या साऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आता आम्ही धारण करतोय। आज शिंदखेडामधला जो मोठा एक पूल होता आज तब्बल 5 कोटी रुपये खर्च करून दुसरा पूल केला आणि या दोघही पुलांना जोडणारा एक नदी लगतचा रस्ता, नदी काठचा रस्ता देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी जसं अहमदाबादमध्ये रिव्हर फ्रंट रोड बनवला आहे नदी किनारचा रस्ता, तसाच आमच्या शिंदखेडाला सुद्धा रिव्हर फ्रंट रोड ची निर्मिती आता सुरुवात होते। या माध्यमातून धीरे धीरे आता शिंदखेडा बदलतोय। एकीकडे रिव्हर फ्रंट रोड राहील, त्या सगळ्या गावांना, सगळ्या समाजाच्या सगळ्या लोकांना स्पर्श करत जाईल आणि तिथे कडक अतिक्रमण होता का याची दक्षता घ्या। दुसरं, हा जो छोटा पूल आपण घेतलेला अत्यंत योग्य असा पूल वेळेत घ्या, आता इथून डायरेक्ट आपला जो मुख्य हायवे आहे जो शिरपूरला जातो त्या हायवेला जोडणारा हा पूल आहे। उद्याच्या काळामध्ये शिंदखेडा जो तिकडे आपलं जे हॉटेल आहे भूषण तिथला जो पट्टा आहे आता हा पट्टा डेव्हलप करायला एक संधी मिळेल आणि तिथे आता ती डेव्हलप झाल्यानंतर हा नवीन पुढच्या 10 वर्षानंतर याला महत्व प्राप्त होणार आहे। डायरेक्ट हायवेला जोडणारा रस्ता आणि त्या हायवेवरनं या हायवेला चिमटाने रोडला जोडणारा रस्ता आणि या चिमटानेकडनं पुन्हा पुढे कोर्टाकडनं पुन्हा डोंडायच्याकडे जाणारा रस्ता असा हा नियोजनचा पूर्व आम्ही ज्यावेळेस काम करतो तर नियोजन करून करत असतो। एकीकडे तुमचा जो डोंडायच्या विक्रम जोगशेलू बरोबर